नमस्कार, स्वप्नास किचनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण इथे आळू वड्या बनवणार आहोत। त्याच जुन्या पद्धतीने तुम्ही आळू वड्या बनवून बोर झाला असाल तर एकदा या नव्या पद्धतीने ट्राय करून नक्की बघा। अशा पद्धतीने बनवाल तर नक्की तुम्हाला आवडतील आळू वड्या। बनवण्याची पद्धत ही अतिशय सोपी आहे। तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहतच आहात। अतिशय छान चटपटीत अशा आळू वड्या बनवून तयार झालेल्या आहेत। कुरकुरीत होतात, रंग तर खूप छान आलेला आहे। ह्या वड्यांची चव एवढी भारी लागते की तुम्हाला खाण्यासाठी परत बनवाव्या लागतील। एवढी अप्रतिम चविष्ट होतात ह्या वड्या। वडी बनवण्यासाठीचं साहित्य इथे मी घेतलेलं आहे। चवळीच्या शेंगांच्या अशा बिया काढून घेतलेल्या आहेत। हे थोडे जून बिया आहेत चवळीच्या शेंगांच्या, ते वडीसाठी मी वापरत आहे। आळूची पानं इथं 8-10 पानं मी घेतलेली आहेत। लेयर्स मध्ये आपण करणार आहेत वड्या। बेसनचं पीठ इथं अर्धी वाटी घेतलेलं आहे। तांदळाचं पीठ अर्धी वाटीला थोडं कमी घेतलेलं आहे। हळद आणि हिंग थोडं वापरत आहे। हळद हा कलरसाठी आपण वापरणार आहे। जिरे घेतलेले आहेत। मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे। त्याचबरोबर इथं कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे। थोडी जास्त कोथिंबीर वापरायची, छान टेस्ट लागते। मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट आपण इथं करून घेणार आहे। तिखट मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार यूज करा। इथं मी जास्त तिखट आहे म्हणून थोडी कमी यूज केलेली आहे। इथं आता आपण चवळीच्या शेंगांची असं पेस्ट बनवून घेणार आहेत। मिक्सरमध्ये पाणी घालून असं आपल्याला चवळीच्या शेंगा वाटून घ्यायच्या आहेत। अशी बारीक पेस्ट बनली जाते। ओल्या शेंगा आहेत त्यामुळे पटकन वाटल्या जातात। त्याच भांड्यामध्ये आपण आलं लसूण मिरची पेस्ट करून घेतलेली आहे। आता सर्व मिश्रण आपल्याला एकत्रित हलवून घ्यायचं आहे। आता याच्यामध्येच आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे। सर्व साहित्य मिक्स करून आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे। एक पेस्ट बनवून घ्यायची आहे। थोडी पातळसरच आपण पेस्ट बनवून घ्यायची, म्हणजे पानाला आपल्याला व्यवस्थित लावता येईल। लेयर्समध्ये आपण पानं बनवणार आहोत वडी, त्यामुळे आपल्याला पातळ अशी पेस्ट लागेल। जाडसर पेस्ट केली तर वडीची जाडी पण वाढेल आणि आतून शिजणार नाही पटकन ती जास्त वेळ। इथे आपण चिंच घालण्याच्या ऐवजी कोकम थोडं घालत आहे। इथं कोकम सिरप आहे, हे चिंच नाहीये माझ्याकडे सध्या, त्यामुळे मी इथं कोकम सिरप घालत आहे। कोकम सिरप नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जे आमसूल आहे ते घालू शकता, त्याचाही वापर छान होतो, म्हणजे छान टेस्ट लागते वडीला। आता कोथिंबीर घालून एकदा मिश्रण सर्व आपण एकत्रित करून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर अशी पानं आपल्याला अशा पद्धतीनं, पानाच्या रंगाची फेंट बाजू आपली वरच्या बाजूला येणार आहे, शिरांची बाजू, त्या बाजूला आपण अशी पेस्ट लावून घ्यायची आहे। जे आपण बनवलेली आहे पेस्ट पिठाची, ती अशी व्यवस्थित लावून घ्यायची। अशा पद्धतीने इथं दाखवल्याप्रमाणे पाण्याला आपली पेस्ट अशी लावून घ्यायची आहे, जी आपण मिक्स पिठांची बनवलेली आहे। इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेयर्स करू शकता, म्हणजे जाडसर हवे असेल तर तुम्ही जास्त पीठ लावून बनवू शकता। पातळसर हवे असेल तर तुम्ही कमी पिठाचा वापर करा। इथं मी मीडियम साईजमध्येच बनवत आहे, जास्त पातळ नाही किंवा जास्त जाडही नाही, अशा पद्धतीनं बनवत आहे। मी एका वेळेला इथं 4 पानांचा वापर करून लेयर्स बनवत आहे। जास्त पानं वापरणार असाल तर थोडं कमी पीठ वापरा, म्हणजे आतून व्यवस्थित शिजल्या जातील वड्या। तर 4च पानांचे लेयर्स मी बनवत आहे, त्यामुळे मी थोडं जास्त पीठ लावून बनवत आहे। पिठाचा वापर जास्त केल्यामुळे थोडे चवीलाही लागतात। आळूच्या पानांची चव जास्त लागत नाही। अशा पद्धतीनं बनवून घ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता। इथं माझा रोल बनवून तयार झालेला आहे। आता आपण रोल फोल्ड करून घेऊयात। ज्या पानाच्या वरच्या बाजू आहेत, देठाकडची बाजू, ती आपल्याला पहिल्यांदा फोल्ड करून घ्यायची आहे। अशा पद्धतीनं फोल्ड केला तर तुमची वडी तेलामध्ये कधीच सुटणार नाही। अशा पद्धतीने आता वड्या बनवून आपल्या तयार झालेल्या आहेत रोल। आता आपण ते उकडून घेणार आहे। पाणी गरम करून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये। अशी मी होल असलेली प्लेट यूज करत आहे, तुम्ही स्टीमरचा वापर करू शकता। अशा पद्धतीने आता त्याला तेल लावून घेतलेलं आहे प्लेटला मी, आणि त्याच्यामध्ये रोल ठेवून दिलेले आहेत। आता रोल उकडण्यासाठी आपल्याला 10 मिनिटं लागतात। अशा पद्धतीने इथं आपण झाकण ठेवून उकडून घेत आहे। तुम्ही इथे पाहू शकता रोल उकडून झालेले आहेत आपले, आणि असे टमटमीत फुगलेलेही आहेत। पीठ आपण ते चवळीचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे असे फुगलेले आहेत आणि अतिशय चविष्ट व झालेले आहेत। या वड्या अशाच खाल्ल्या तरी टेस्टी लागतात, पण कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला फ्राय करायच्या आहेत इथे वड्या, म्हणजे कुरकुरीत वड्याही छान लागतात। अशा पद्धतीनं जर तुम्ही खाणार असाल तर मऊ होतील वड्या ह्या, म्हणजे मऊ खाणार असाल तर अशा पद्धतीनं खाल्ल्या तरी चालतात, पण फ्राय केल्यामुळे कुरकुरीत होतात, त्यामुळे कुरकुरीत वड्या छान लागतात। आता आपल्या वड्या अशा काप करून घेणार आहे आपण। इथं थोड्या मोठ्या साईजमध्येच काप करून घ्यायच्या।
म्हणजे तळत असताना तेलामध्ये सुटणार नाहीत, वेगळ्या होणार नाहीत वड्या किंवा वड्यांचा चुरा होणार नाही. म्हणून असं मोठ्या साईजमध्येच काप करून घ्यायच्या. वड्या इथं सर्व काप करून झालेल्या आहेत. आता आपण फ्राय करून घेऊयात. इथं गॅसवरती फ्राय पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण वड्या सोडून घेऊयात. वड्या आपल्याला अशी एक एक सोडून घ्यायची आहे. आपण शालो फ्राय थोडक्यात करत आहोत, डीप फ्राय करत नाही, त्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. इथं आपल्याला वड्या व्यवस्थित सगळीकडे वड्या अशा पसरवून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकमेकाला चिकटणार नाहीत. वड्या तळत असताना आपल्याला पहिल्यांदा हाय फ्लेम करायची आहे गॅसची, म्हणजे त्या कुरकुरीत भाजल्या जातील. तेल जास्त त्याच्यात ॲब्सॉर्ब होणार नाही. पहिल्यांदाच हाय फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. त्या पटकन भाजल्या जातात, म्हणजे तेलामध्ये विरघळणारही नाहीत. अशा पद्धतीने त्यांचं कोटिंग एक तयार होतं साईडनं, म्हणून आपल्याला हाय फ्लेमवरती पहिल्यांदा भाजून घ्यायचे आहेत. खुसखुशीत खमंग होण्यासाठी आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत वड्या भाजून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं आता इथं वड्या भाजून झालेल्या आहेत. तुम्ही पाहत आहात, अतिशय सुंदर दिसत आहेत आणि वासही खूप सुंदर येत आहे. ही युनिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या रेसिपींना सपोर्ट करत आहात, त्यासाठी तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असंच नेहमी सपोर्ट करत राहा.